दिवाळीत चिवडा, लाडू, करंजी, शंकरपाळी हे पदार्थ केले जातातच, पण कोकणात यासोबत आवर्जून केली जातात ती बोरं, जी कुरकुरीत तशीच खुसखुशीतही असतात आणि करायला अगदी सोपी. नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर या बोरांसाठी लागणारं साहित्य आता आपण पाहून घेऊया. बोरं करण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप तांदळाचं पीठ, अर्धा कप गव्हाचं पीठ, पाऊण कप गूळ, पाव कप पाणी, 2 मोठे चमचे सफेद तीळ, 2 मोठे चमचे सुक्खं खोबरं, 1 मोठा चमचा खसखस, वेलची पावडर आणि पाव चमचा मीठ. सगळ्यात आधी आपण गुळाचं पाणी करून घेणार आहोत. याकरता एका पॅनमध्ये मी पाणी घेतले. गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवलेली आहे. आता ह्या पाण्यात आपण हा किसलेला गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ आपल्याला वितळेपर्यंतच पाणी गरम करून घ्यायचं आहे. जरा असं आपण हलवून घेऊया म्हणजे लवकर वितळेल. आपल्याला या पाण्याचा पाक करायचा नाहीये, फक्त आपल्याला गूळ असा वितळून घ्यायचा आहे. पाण्याला छान आता उकळी आली आहे आणि आपला गूळही वितळला आहे. आता आपण गॅस बंद करूया. गुळाचं आपण पाणी करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता ह्याच्यातच आपण सफेद तीळ, सुकं खोबरं, खसखस आणि मीठ घालायचे. जरा मिक्स करून घ्यायचे. आणि हे पाणी थंड करत ठेवायचे आपल्याला. आपण गुळाचं पाणी करून घेतलेलं आहे ते आता मी गार करत ठेवले, तर ते गार होईपर्यंत आपण पिठं भाजून घ्यायची आहे. आता मी एका पॅनमध्ये तांदळाचं पीठ भाजून घेते. गॅसची फ्लेम मी मीडियम टू लो मध्ये ठेवलेली आहे. हे पीठ आपल्याला हलकं हलकं भाजून घ्यायचं आहे. मी इथं पीठ घेतल्यामुळे मी आता ते भाजून घेते. याच्याऐवजी तुम्ही तांदूळ घेतले तर तांदूळ भाजून मग त्याचं पीठ केलं तरी चालतं. हे पीठ 3 ते 4 मिनिट असं छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे सुकंच भाजायचं आहे, ह्याच्यात तेल किंवा तूप असं काही घालायचं नाहीये. तांदळाच्या पिठाप्रमाणे आपण आता गव्हाचं पीठही भाजून घ्यायचं. 2-3 मिनिटं हे पीठ आपण छान असं भाजून घ्यायचं. सुकंच भाजायचं आहे, याला कोणताही तूप किंवा तेल घालायचं नाहीये. पण 2 ते 3 मिनिट हे गव्हाचं पीठ छान असं भाजून घेतलंय. आता हे पीठही आपण त्या तांदळाच्या पिठात काढून घ्यायचे. आपण परातीत तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याला 2 चमचे कडक तेलाचं आपण मोहन देणार आहोत. हे जरा मिक्स करून घेऊया. आपण जे मोहन घातलंय ते पिठाला अगदी व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला छान मोहन लागलेलं आहे. आता आपण जे गुळाचे पाणी केलेलं आहे, जे आता अगदी गार झालंय म्हणजे रूम टेम्परेचरला आलेलं आहे, ते पाणी घालून आता हे पीठ आपण मळून घेऊया. थोडं थोडं करत मी पाणी घालते. गुळाचं पाणी असं थोडं थोडं करत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपण पिठात गुळाचं पाणी घालून घेतलंय, छान मिक्सही झाले. आता ह्याच्यात आपण वेलची पावडर घालायची आहे. वेलची पावडर मिक्स करून घेऊया. आता या पिठात थोडं थोडं पाणी घालून हे मळून घ्यायचं आहे.
आपण चपातीसाठी कणिक मळतो त्या पद्धतीने आपण हे मळून घ्यायचे. याच्यासाठी मला पाव कप इतकं पाणी लागलेलं आहे. आता हे छान मी मळून घेते. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ आपण तासभर असं झाकून ठेवायचं आहे. आपण बोरांचं पीठ भिजवून आता तासभर उलटून गेलेलं आहे. आता हे पीठ जरा आपण परत एकदा मळून घेऊया. हे थोडंसं कडक होतं, थोडंसं मळून घ्यायचं आपल्याला. हे पीठ आपण परत एकदा मळून घेतलेलं आहे. आपण ह्याचे अगदी लहान सुपारी एवढे असे गोळे करून घ्यायचे. आपण असेच सगळे गोळे करून घेऊया आणि गोळे करत असताना एका बाजूला तेल तापत ठेवायचं आहे. आपण मळलेल्या पिठापैकी निम्म्या पिठाचे गोळे करून घेतले. तोपर्यंत आपलं तेलही तापले. तर ती बोरं आपण आता तळून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. आपण जशा शंकरपाळ्या अगदी बारीक गॅसवर तळतो त्याचप्रमाणे ही बोरं ही तळून घ्यायची आहे. आपण बोरं तेलात सोडून 2 मिनिटं झालेली आहेत. आता त्यांना जरा हळूवार असं हलवून घेऊया. आपण जवळपास 15 ते 20 मिनिटं आपण ही बोरं तळून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम अर्थातच बारीकच आहे. असाच गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ही बोरं तळून घ्यायची. आता यांना व्यवस्थित रंग आलेला आहे. आपण ही बोरं काढून घेऊया. ही बोरं तळताना तेल जास्त गरम करायचं नाही. ते तेल हलकं हलकं गरम झालं की बोरं तळायला सुरुवात करायची. म्हणजे बोरं आतपर्यंत व्यवस्थित तळली जातात. तुम्ही ही बोरं नक्की करून पहा आणि ती कशी झालीत मला नक्की सांगा. धन्यवाद.